स्वागत करत आहे. 23 जुलै लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती निमित्ताने ज्ञानसंपदा यूट्यूब चॅनलच्या वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घेतलेला आहे. तरी आपण सर्वांनी माझे भाषण मनपूर्वक ऐकावे व माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करावे. आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला बद्दल कमेंट करावे आणि ज्ञानसंपदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. बाळ गंगाधर टिळकांचा जन्म 20 जुलै 1856 साली रत्नागिरीत एका चित्रपावन ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे मूळ गाव कोकणातील चिखली हे होते. टिळकांचे वडील एका शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते व संस्कृताचे चांगले ज्ञानी होते. टिळक अवघे 16 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. 1877 साली पुण्यातील डेक्कन महाविद्यालयातून त्यांनी पदवी मिळवली. फार नगरे लोक त्या काळी महाविद्यालयीन शिक्षण घेऊ शकत होते. लोकमान्य टिळक यातून एक होते ज्यांनी महाविद्यालयीन पदवी प्राप्त केली. 1871 साली त्यांचा विवाह तापीबाई सोबत सप्तमाबाईत झाला. विवाह आपला टिळक अवघे 16 वर्षाचे होते आणि तापीबाई त्याहून पुष्कळ लहान. 1877 साली टिळकांचे डेक्कन महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली व 1879 साली गव्हर्नमेंट कॉलेज मधून वकीलची पदवी मिळवली. 2 वेळा प्रयत्न करून देखील ते MA पूर्ण करू शकले नाही. एका खाजगी शाळेत टिळकांनी गणित शिक्षक म्हणून कार्य सुरू केले. पुढे पत्रकार म्हणून कार्य चळवळीचे ते सहभागी होते. टिळक म्हणायचे, धार्मिक आणि व्यावसायिक जीवनाचे वेगळे नाही, फक्त सामान्य घेणे जीवनाचा मुख्य हेतू नसावा. जीवनाचा खरा आनंद देशाला समजून त्याकरता कार्य करणे हा आहे. प्रथम आपण त्याकरता मानवतेची पूजा करण्यास शिकायला हवे, तेव्हाच परमेश्वराची पूजा करण्यास बनू शकू. महाविद्यालयीन मित्र महादेव वाळ, नारायण जोशी, गोपाल गणेश आग्रकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा समावेश. टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची मुख्य स्थापना, उपदेश, भारत शिक्षक प्रसार करणे व युवकांचा नवीन प्रशिक्षण देणे, प्रसार करणे व युवकांचा महाविद्यालयीन शिक्षक, इंग्लिश हायस्कूल व महाविद्यालयीन शिक्षकांचा प्रॅग्नस कॉलेजची स्थापना केली. धन्यवाद.